माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी एका जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्याला फोनवरून शिवीगाळ केल्याचा आरोप केला जातोय। सोशल मीडियावरून एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते। यात कामाबाबत अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याचं ऐकायला येतंय। मात्र या ऑडिओ क्लिपची झी 24 तास पुष्टी करत नाही। हॅलो, हा नमस्कार. शिवराजला पाठवतोय तुझ्याकडं. हा ते सगळं तयार करायचं आणि सकाळी माझ्याकडे घेऊन यायचं. आम्ही सोलापूरला आहे. घेऊन यायचं, समजलं ना? उद्या सकाळी, नाही तर तिथे येऊन हातपाय तोडीन पंचायत समितीत. समजलं का? हे ऐकू येतंय का तुला? आम्ही आता मला हा, मी सोलापूरला आहे. उद्या सकाळी सांगायला लागलोय मी तुला. नाही आलं तर याद राख, तुला दाखवतो.